गाईज हॅपी दिवाळी. आज लक्ष्मीपूजन आहे, तर आज आम्ही सगळे मित्र जमलेलो आहोत. छोटासा बॉम्ब ब्लास्ट करणार आहोत. आज आमचं प्लॅनिंग होतं, तर पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर हॅलो गाईज, बाळादादा आणि श्रेयस दादा पीठ घेऊन आलेले आहेत आणि आमचे नितू दादा इकडे पेट्रोल घेऊन आलेले आहेत तयारीसाठी. तर बघू शकता सगळी मुलं जमलेले आहेत एकत्र आणि खूप एक्सायटेड आहेत सगळेजण. आता ब्लास्ट बघण्यासाठी तुम्ही पण एक्सायटेड व्हा गाईज, यूट्यूब फॅमिली पूर्णपणे. आणि इकडे बाळादादा पेट्रोल टाकत आहे. तर बघू शकता शुभम दादा आमचे शिंदे किती तयारी भारी करत आहेत. बॉम्ब असं ब्लास्ट जोरात व्हायला पाहिजे म्हणून त्यांनी अशी प्रॉपर एकदम हे केलेलं आहे. तर बाळादादा आता तयारी करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता तयारी पूर्ण होत आलेली आहे आमची, थोडंसंच बाकी आहे. आणि आता यामध्ये दारू टाकलेली आहे आयटम आमची काढून. आता बघू शकता कसं एकदम पूर्ण तयारी झालेली आहे. आत्ता फक्त ब्लास्ट होण्याचा बाकी आहे. बघू शकता एकदम फायनली कसा ब्लास्ट होतोय तो आता. एक नंबर.